गोविंदारे गोपाळा अरे घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा हे आला रे आला गोविंद आला गावळ्याच्या पोरेन जरा मटकी सांभाळा आला रे आला गोविंद आला गावळ्याच्या पोरेन जरा मटकी सांभाळा टेन्शन नेले ताय बंदा किती पण उंचावर बांधा टेन्शन नेले ताय बंदा किती पण उंचावर बांधा अरे नाच करायचा नाही अंधा हातरांचा गोविंद। नमस्कार म्हणते मी शशांक सुभाष ठाकूर तुमचा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव असं मुक्काम पोस्ट कोकण। म्हणजे आज जन्माष्टमी, जन्माष्टमी कोकणात कशी साजरी केली जातात ह्या आज आपण बघतलो। जसा चतुर्थीक प्रत्येकाच्या घराघरात गणपती असतात तसो कृष्णा प्रत्येकाच्या घराघरात नसलो तरी वाडीत एका दुसऱ्या मांडावर नक्कीच असता। तर आज आमच्या वाडीत निघंट ठाकूर हे माझा काका असा तर त्याच्या घराकडे श्रीकृष्णाची बालमूर्ती विराजमान झालेली असा। तर आपण थेट थयच जाऊया। Ah!
दादा तीर्थ पिला नी सबूत ठेव कयो माका दे झाले पोळे झाले काय काय आजचं मेनू काय काय या काकल्या घुगरे आहेत की हे कुळीत आहेत हा म्हणजे बारशाचे घुगरे वाटत घुगरे ह्याला म्हणतात घुगरे तुम्हाला माहित नसेल त्यांना म्हणतात घुगरे हे काय म्हणतात एक नंबर Thank you.
सुप्रभात मंडळी, काल भजन चालू होता तेव्हा लाईट गेली, मग काय जेवणाचं कार्यक्रम झालं तर काय शूट करू गावला नाही। जेवणात जसा असता तसा पोळी, शेगलाची भाजी आणि काळ्या वाटाण्याचा सांबार, अतिशय चवदार आणि मस्त जेवण झाला। भजनात आमका त्यांनी रव्याचे लाडू दिल्याने मी एकाद दुसरं अधिक पण घेतलंय। भजन एक नंबर झाला, कारण सगळी नवीन मंडळी होती आणि जुनी गाणी होती, शब्द अदले मधले समजत नव्हते, पण आलाप लावत होतो आम्ही आणि जशी लाईट गेली तशी भजन अजूनच रंगात येत होता, कारण बाहेर पाऊस पण पडत होतो। बाकी आज असा गोपाळ आलो, गोपाळ आल्याची तुमका आठवण सांगताय। पहिल्यांदा 10-15 वर्षापूर्वी आम्ही कसं गोपाळ आलो साजरो करू, तेव्हा ना मातीची घरं होती, तर आम्ही आमच्याकडे होळीक कधी रंगपंचमी खेळत नाही, तर आमच्याकडे गोपाळ आल्याच्या दिवशीच रंगपंचमी खेळतात। साधारण दुपारी 1-2 वाजता सगळे जमव, मग आम्ही मातीच्या घरांचे जे कलर असायचे ते बारीक दाढीकरच्या ब्लेडने काढू, हळूहळू एकेकाची भिंत साफ करू आणि मग त्या कलरान आम्ही रंगपंचमी खेळू। त्यानंतर चिखल घेऊन येऊ मळ्यातलो, तो चिखल एकमेकांना फासू। बाकी मध्यंतरीच्या काळात दहीहंडी अशी झाली की 3 थराची दहीहंडी आम्ही रचू, आणि एका वर्षी माका आठवतं की आम्ही दहीहंडी रचल्यानंतर 29 झाडावर चढलो आणि ती दहीहंडी खेचत होतो, वर खाली झुलवत होतो, लई मजा येईल। अशी एकंदरीत मजा असता, आता काय आज काय होताला माहीत नाही। आज गोपाळ कालो म्हणजे नक्की काय असतं, तर आजच्या दिवशी कृष्णाचं जो नैवेद्य असता तो ताक भा आपला दही भात किंवा मग खीर असता, त्याकाच गोपाळ कालो म्हणतात। तर बघूया आज कशा प्रकारे गोविंदा पोचवतो आम्ही। सगळ्यांनी तांदूळ घेतला, चला रवा उभे,
पावन करून घेऊ होय महाराजा. एक पासून आपली शापलेन त्याला ग्रास असतो संभाळ करून त्यांना आपले नोकरी धंद्यात यश देऊन तिथल्या सगळ्यांचे संभाळ कर. आणि जशी तुझी सेवा साखरी केलेली असा ती आपले गोड मानून घे. पुढे वर्षी वर्षी आपली सेवा साखरी करून घे महाराजा. नमस्कार कीर्तन कीर्तन संत श्रोते कालोकर आणि वाटून टाक सगळं अजून अजून गोपाल कृष्ण राधा गोपाल कृष्ण राधा राधा कृष्ण मूर्त्या गोविंद रे राधा कृष्ण गोपाल कृष्ण काला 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 गोपाल कृष्ण गोविंद रे राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा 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 कृष्ण एक दोन तीन चार एक दोन तीन चार अरे गोविंद रे आता काय तू का हे झालं योग्य वर घे जाणवे आता हा तू पुढे चल चला हे होणार नाही अशा प्रकारे मच्छर कमी होईल मच्छर गोड झाला. तर म्हणजे कोकणात अशा प्रकारे गोकुळ अष्टमी साजरी केली जातात. आय होप तुमका हा व्हिडिओ नक्कीच आवडलो असतात. आवडलो तर लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. माका इंस्टाग्राम फेसबुक पेजवर फॉलो करा. खाय असाल तर सोईन राहा आणि बघत राहा मुक्काम पोस्ट.